आज अपन सिंथेटिक डिविजन बघणार आहोत, डिविजन बाय लिनियर मेथड बघणार आहोत आणि व्हॅल्यू ऑफ पॉलिनोमियल कशी काढायची ती बघणार आहोत। पहिल्यांदा आपण काय बघूया तर सिंथेटिक डिविजन म्हणजे काय ते बघूया। तर मी इथे एक उदाहरण दिलेलं आहे बघा, 2m² - 3m + 10 / m - 5। तर मी पहिल्यांदा काय करतो बघा, तर असे दोन लाईन मी हे करतो। तर आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपल्याला सिंथेटिक डिव्हिजन आपल्याला कशा कशासाठी वापरू शकतो, समजा x + a किंवा x - a असेल तरच वापरू शकतो। म्हणजे इथे काय असतं, इथे बघा m - 5 म्हणजे काय सांगा, x - a च्या फॉर्मॅटमध्ये आहे, फॉर्ममध्ये आहे। तर आपण अशा प्रकारे काय करू शकतो, वापरू शकतो। दुसरं काय असेल तर आपण काय वापरू शकणार आहे, इथे काय सांगा x - a आहे आणि इथे जे चिन्ह असतं त्याचं बरोबर उलट इथे घ्यायचं, 5 घ्यायचं आणि नंतर ह्यांचे सगळ्यांचे कोइफिशियंट स्टँडर्ड कोइफिशियंट डेटा ते द्यायचं। ह्याचा काय बघा 2 आहे, ह्याचा किती आहे -3 आहे आणि ह्याचा येतो 10 आहे। सेकंड लाईनला मी काय करणार, जर पहिला जो कोइफिशियंट होता तो जसेच्या तसा लिहितो बघा, नंतर 5 * 2 करतो काय येतं 10 येतं, 10 - 3 करतो 7 येतं, 7 × 5 = 35 येतं आणि 35 ऍड केलं तर आपला काय होईल 45। तर लिहिताना मी काय करणार आहे, तर ह्या हा आपला रिमाइंडर असणार आहे, बाकी असणार आहे आणि हा मी कसा लिहिणार बघा, इथे माझा काय झाला कॉन्स्टंट टर्म झाला आणि हा काय झाला एम झाला, म्हणजे माझा आन्सर काय असणार सांगा 2m + 7। त्याचा रिमाइंडर काय असणार आपला, म्हणजे जर आपण काय केलं सांगा 2m आणि मल्टिप्लाय बाय m - 5 आणि याचा रिमाइंडर किती असेल 45, म्हणजे हे मल्टिप्लाय बाय हे केलं आणि त्याच्यामध्ये जर आपण ऍड केलं 45 तर आपल्याला काय मिळणार समजा 2m² - 3m + 10 मिळणार। पण हे एक्सप्लेन करतो बघा, हे कुठ कशासाठी उपयोगी पडतं, x + a किंवा x - a असेल तरच आपण काय करू शकतो, वापरू शकतो। इथे m - 5 म्हणजे कुठल्या ह्याच्यामध्ये आला आपला x - a मध्ये आला, ह्याच्या बरोबर उलट टर्म आहे तो लिहितो -5 म्हणून इथे प्लस लिहितो। नंतर ह्याचे कोइफिशियंट लिहिले बघा 2 - 3 आणि 10 लिहिले, पहिला टर्म आहे तो जशाचा जसा मी लिहिला 5 * 10 केलं 10 - 3 म्हणजे काय होतं 7 होतं, नंतर 7 * 5 केलं 35 आला आणि 35 + 10 केलं तर काय होतं सांगा 45 होतं। म्हणजे अशा प्रकारे आपण काय करू शकतो, इझिली सोडू शकतो। मी आणि एक प्रॉब्लेम याच्यात मधला घेतो, म्हणजे तुमचं काय होऊन जाईल परफेक्ट होऊन जाईल। तर दुसरा प्रॉब्लेम मी दिलाय बघा, हा 2 मिनिट आपण काय करायचं आहे ते लिनियर फॉर्म मध्ये पण बघायचं होतं आपल्याला। लिनियर मेथडने आपण दुसरा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया, पहिला आहे तो आपण काय केला सिंथेटिक डिव्हिजन केला, दुसरा प्रॉब्लेम पण आपण काय करूया लिनियर सिंथेटिक पहिल्यांदा करूया। y3 - 216 / y - 6। तर मी काय करतो कोइफिशियंट लिहितो, त्याचे जे आपले नसतात ते पण लिहायचे, y³ आहे त्याचं 1 आहे, इथे y² नाही आहे त्याचं कोइफिशियंट काय असणार 0 असणार, वायचा पण नाही आहे तिथे 0 असणार आणि -216 हा सुद्धा आपल्या फॉर्मॅटमध्ये आहे बघा, x + a किंवा x - a फॉर्मॅटमध्ये आहे। मग मी काय करणार, याचा -6 आहे इथे काय लिहितो 6 लिहितो, हे डायरेक्टली इथे आणतो 6 + 6 झाले, इथे पण 6 आले, 6 × 6 = 36 आले, मग इथे 36 आले, 36 × 6 केलं आपण 6 216 देतात, प्लस आणि मायनस म्हणजे इथे काय होणार आहे 0 येणार आहे, म्हणजे रिमाइंडर आपला काय येणार आहे 0 येणार आहे। आपण लिहिताना कसं लिहिणार बघा, हे आपला कॉन्स्टंट टर्म झाला 6, म्हणजे हा काय आपला स्क्वेअर झाला 6x झाला आणि x² झाला + 36 आणि मल्टिप्लाय बाय काय करणार आपण एक्स नाही घेतले, इथे काय घेतले सगळीकडे वाय आहे, सॉरी इथे काय करणार वाय लिहिणार मी आणि ते पण काय असणार y - 6 आहे आणि आपला कोइफिशियंट रिमाइंडर 0 आहे, त्यामुळे तिथे पुढे लिहायची आपल्याला काय नाही गरज नाही। तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो सिंथेटिक डिव्हिजनच्या मेथडने आपण सॉल्व्ह करू शकतो। नंतर हा प्रॉब्लेम आपण काय करूया तर लिनियर मेथडने बघूया। तर लिनियर मेथडने करताना काय करायचं, तर मी काय करतो बघा परत पहिल्यांदा लिहितो इथे y³ - 216। तर मला काय करायचं, तर एक टर्म त्याचा y - 6 पाहिजे, मग मी काय करतो
पहिल्यांदा हेतो वाय स्क्वेअर मी बाहेर काढला तर मला काय मिळणार वाय मायनस सिक्स पाहिजे इथे तर इथे बघा वाय स्क्वेअर इंटू वाय म्हणजे वाय क्यूब झाला ऍडिशनल पूर्ण टर्म मिळतो मला वाय स्क्वेअर मायनस सिक्स मिळतो म्हणजे मायनस सिक्स वाय स्क्वेअर इंटू मायनस सिक्स म्हणजे काय आलं मायनस सिक्स वाय स्क्वेअर मग ते मी मला काय करावं लागेल ऍड करावं लागेल जेणेकरून हे टर्म काय होतील झिरो होतील म्हणजे मायनस सिक्स वाय स्क्वेअर प्लस सिक्स वाय स्क्वेअर झिरो आहे म्हणजे आपल्याला परत काय मिळालं वाय क्यूब मिळालं हे जे वाय क्यूब आहे ते आपल्याला तसंच मिळालं प्लस मायनस टू हंड्रेड अँड सिक्स्टी पुढचा टर्म मी काय करतो तर आपल्याला आता एक मिळाला कॉमन वाय मायनस सिक्स मिळाला पुढच्या टर्म मध्ये सुद्धा मला तोच टर्म पाहिजे मी काय करणार वाय स्क्वेअर केलं समजा इथे पण मला वाय पाहिजे म्हणून मी काय करणार आतमध्ये मला वाय मायनस सिक्स पाहिजे मग मी काय करतो इथे समजा मी इथे सिक्स घेतलं तर काय म्हणा सिक्स इंटू वाय सिक्स वाय स्क्वेअर म्हणून इथे मी सिक्स घेतो हे सिक्स वाय इंटू वाय म्हणजे मला काय मिळालं सिक्स वाय स्क्वेअर मिळालं आणि सिक्स वाय मायनस सिक्स म्हणजे काय होतं थर्टी सिक्स वाय मिळतो म्हणजे ऍडिशनल टर्म मिळतो मी काय करतो तो मायनस मिळतो म्हणून इथे थर्टी सिक्स वाय करतो मायनस टू हंड्रेड अँड सिक्स्टी आता इथे पण मला काय पाहिजे वाय मायनस सिक्स पाहिजे म्हणून मी काय करतो वाय स्क्वेअर वाय मायनस सिक्स प्लस सिक्स वाय वाय मायनस सिक्स प्लस पण आतमध्ये लक्षात घ्यायचो वाय मायनस सिक्स टर्म पाहिजे मग मी बाहेर काय करणार बघा इथे माझा थर्टी सिक्स वाय ना थर्टी सिक्स आहे ना थर्टी सिक्स इंटू वाय म्हणजे थर्टी सिक्स वाय झालंय आणि थर्टी सिक्स इंटू सिक्स म्हणजे काय आलं समजा टू हंड्रेड अँड सिक्स होता हे मायनस आहे आणि ते झिरो करण्यासाठी मला इथे परत टू हंड्रेड अँड सिक्सटीन ऍड करावं लागेल आणि हा आपला आहे इथे तेव्हा इथे जर बघितलं तर सगळीकडे वाय मायनस सिक्स वाय मायनस सिक्स वाय मायनस सिक्स हे जर आपण सिम्प्लिफाय केलं तर हेच येणार आहे आपल्याला पण आपण वेगळ्या टर्म मध्ये ते काय केलं अरेंज केलं त्यामुळे आपल्याला जर वाय मायनस सिक्स कॉमन काढलं तर आपल्याला काय राहिलं सांगा वाय स्क्वेअर प्लस सिक्स वाय प्लस थर्टी सिक्स आणि हे टू सिक्सटीन मायनस टू सिक्स प्लस टू सिक्सटीन मायनस टू सिक्सटीन काय होणार जाणार आहे त्यामुळे आपला रिमाइंडर आपला झिरो येणार आणि मगाशी आपण काढलं तसंच आपल्याला काय मिळालं ते आन्सर मिळाले एकदम सिम्पल लिनियर मेटर पण काय सिम्पल आहे दोन्ही मेटरने प्रयत्न करा सिंथेटिक डिव्हिजन पण करा आणि लिनियर मध्ये एक लक्षात ठेवा आपल्याला जो दिलेला आहे वाय मायनस सिक्स तो आणायला प्रयत्न करायचा प्रत्येक ठिकाणी जेणेकरून ते काय होऊ शकेल आपल्याला रिझल्ट मिळू शकेल तर नंतर आपण काय बघतोय तर व्हॅल्यू ऑफ पॉलिनोमियल ते एकदम इझी आहे त्याच्यामध्ये जास्त काय शिकवण्यासारखं नाहीच आहे समजा आपल्याला हे दिलेलं आहे हाच आपण कन्सिडर केला समजा ह्याची व्हॅल्यू काढायची आपल्याला दिलाय पी वाय सॉरी पी वाय इक्वल टू हे दिलेलं आहे आणि तुम्हाला काय सांगितले पी ची व्हॅल्यू वन असताना ह्याची व्हॅल्यू काढा म्हणून सांगितली तर मी काय करणार वायच्या ठिकाणी वन घालणार आहे वन क्यूब मायनस टू हंड्रेड अँड सिक्स्टी म्हणजे वन मायनस टू हंड्रेड अँड सिक्स्टी म्हणजे काय मिळणार टू हंड्रेड अँड फिफ्टीन मिळणार हां तसंच मी अनेक उदाहरण बघा तुमच्या पुस्तकातलंच घेतलं इथे तर आपल्याला काय सांगितलंय तर पी वाय ची व्हॅल्यू दिलेली आहे थ्री वायची जर किंमत थ्री रूट टू असेल तर वाय स्क्वेअर मायनस थ्री रूट टू वाय प्लस वाय याची किंमत काढायला सांगितलंय मग मी वाय वाय बद्दल काय घालतो सांगा थ्री रूट टू घालतो त्याचा स्क्वेअर मायनस थ्री रूट टू वायची किंमत परत आपली थ्री रूट टू वाय दिलेली आहे ती प्लस वाय थ्री रूट स्क्वेअरचा आपण जर काढला थ्रीचा स्क्वेअर नाईन इंटू टूचं मायनस थ्रीचं परत इथे सेम येत आहे नाईन टूचं आपण काय केलं इंटू टू होणार आहे प्लस वन हे आणि हे सेम आहे आन्सर काय येणार त्याचं वन येणार म्हणजे अशा प्रकारे आपण काय करू शकतो सगळं एखादी व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला वायची किंमत दिलेली आहे किंवा असं पण विचारलं जाईल की याची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे वायची व्हॅल्यू काढा असं पण दिलेलं असेल समजा इक्वल टू वन दिलेलं असेल तर वायची व्हॅल्यू काय असणार आहे असं पण काय होऊ शकतं विचारलं जाऊ शकतं तर तुम्हाला ती इझिली काय होतील येथील व्हॅल्यू ऑफ पॉलिनोमियल सिंथेटिक डिव्हिजन आणि लिनियर मेटर मला हे आवडलं तर सबस्क्राईब नक्कीच करा व लेटेस्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा